मार्कून चर्चेत राहिला हा अभि निमरे. सध्या गोलंदाजीवरती दाखल झाला अभि. आता बाजवेल का समोरच्याची डबी, पण समोर देखील एक वाघ आहे, त्याची चर्चा राहिली असेल तो सुशील. सध्या प्रवीण केसवडे इथे सज्ज झाले असेल. पंचाचा सिग्नल येतोय, सामन्याला आरंभ केला जातोय. एवढ्या खेळला चेंडू अगदी सन्मानपूर्वक हलक्यातून खेळला प्रयत्न इथे केला जातो. प्रयत्नार्थी परमेश्वर समटलंय. देणारे देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आता देणारा धाबा देखील फलंदाज घेत जाणार आहे. खेळ सामना मचविन आहे या दोन्ही संघांसाठी. हलक्यातून खेळण्यात जाण्याचा प्रयत्न, तिथे क्षेत्ररक्षक थोडासा प्रबल बनतोय. मिड विकेट मध्ये तारेला चेंडू लवणपासून क्षेत्ररक्षक धाबत आला, चेंडूला फील्ड केलं जाते. निर्धाव चेंडू होते. नंतरच्या चेंडूवरती हेलिकॉप्टर खेळायचं होतं. आकाशजी गर्दे सर यांच्या चेहऱ्यावरती थोडस निराश आहे. चेहरा पडला आकाश सरांचा. पहिल्या षटकाचा खेळ सध्या मार्गस्थ आहे. 4 चेंडू आतापर्यंत हाताळले गेले आणि फक्त एकच धाबी ते खर्च केली जाते. ज्या वेळी चेंडू पंच करण्याचा प्रयत्न केला जातो तिथे पंच होत नाहीये. 19 फूट संघ कुठेतरी या सामन्यामध्ये आपला दम आणि खम दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्या मदतीने इथे जरूर केला जाणार आहे. प्रत्येक मीडियम पेसर गोलंदाजी स्ट्राईकवर. या बी काय खेळलंय. पहिला चेंडू अगदी सुंदर बळून दिला जातो. मॅजिक बॉल असा प्रयत्न इथे केला जाईल. दिसत तसा चेंडू देखील आता आत आणि बाहेर येताना पाहायला भेटणार. ह्या चेंडूवर 3 लूक खेळायचं होता, जमत नाहीये. सुशील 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 काय करू समजत नाहीये, काय करू ते सुशीलला आता उमजत नाहीये. नवसकीडला असणार आकाश गर्दे देखील म्हणतो ते थोडासा वेळ खर्च करूया, बघूया सुशीलची वेळ चांगली येते का नाही येत आहे. हा देखील चेंडू आलाय डॉट बॉल. सलग तिसरा डॉट बॉल आलाय. निराशा व्यक्त करावी लागणार आहे. येणारे चेंडू भारती हलक्यात त्याने डिफेन्सिव्ह खेळ फक्त एकच रेडी टीम मिळत असणार आहे. एका धाबीने धावफलक स्कोर करण्यामध्ये सध्या पोहोचले असेल. टीमची टोटल 2 धाबा कमी. तिथे हमी या चेंडूवरती न सगळ्यांना काय घडणार. शांतता, भन्नाट शांतता. शांततेचं कारण काय घडलं. आकाश गर्दीची विकेट आणि आकड्यांचा खेळ आहे. 2 षटके संपलेत, 2 गडी बाद झालेत आणि धावसंख्या 2 आहे. ज्यांना समजायचंय ना ते समजलं, ज्यांना नाही समजायचं ते नाही समजलं. आकड्यांचा खेळ आहे. 2 षटके संपले, धावसंख्या 2 गडी बाद झाले, धावसंख्या 2 आहे. 2 षटके संपलेत, धावसंख्या पण 2 आहे. यानंतर होणारा सामना अपूर्वा स्पोर्ट वर्सेस आर्यन स्पोर्ट. विनंती करेन या फर्स्ट इनिंग संपल्यानंतर आपण टॉस बॉक्ससाठी यायचं असेल. सामन्याच्या दिशेने जाऊया. स्टायलिश ज्याच्याकडे ओळखला जातो असा खेळाडू इथे दाखल झाला. लेफ्ट हँडर आहे. ओ माय गॉड, कुठे फेकलाय चेंडू आमच्या डिझायमॅनच्या दिशेने. 9+1 टोटल 2 धाबा. 9+1 डिझेवाला देखील आता थोडीशी बॅट घेऊन बसावी लागणार आहे.
सुपर ठरली ही बिगेट केली, चेंडू पाठवलाय डिक्लर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. त्यानंतर तुम्ही कितीही चूक करा, चुका ही दुसऱ्याची दाखवली जाते. म्हणजेच काय थ्रो केल्यानंतर सांगितलं की प्रेक्षकाला अडवणं गरजेचं होतं, पण तिथे ते खवे महत्वाचं ठरले, ते एक जोकिंग होतं. या षटकातील अजूनही 3 चेंडू शिल्लक राहिले असेल. असं खेळमेळीचं वातावरण या पिरदवणी प्रीमियर लीग मध्ये आपण पाहतोय. यावेळी खेळलेला चेंडू लेफ्टन करण्याचा प्रयत्न होता, बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सारखा सारखा गीत्याक वाईट टाकतील, त्या काय समजूचा नसा. हा नंतरचा चेंडू टाकला असा ना चांगल्या टप्प्यात टाकतील आणि चांगली क्षेत्ररक्षण इथे करतील. तर का माहिती आहे की हा सामना खूप महत्वाचा असतो. ह्यो फटको खेळलोय ना दर्जादार खेळलो असा. चेंडू पाठवून दिला जातोय 4 धाब्यांसाठी. अप्रतिम मिळालं इथे चौकार. पंच नो बॉलचा इशारा. 9+4 टोटल 5 धाबा असतील. यावेळी टाकलेला चेंडू पायाने. क्रिकेटचा खेळ आपण खेळतोय. क्रिकेट मधील खूप काही महत्वाचे असतं ते पाय हात. पायाने चेंडू इथे फील्ड केला जातोय. जे तुम्हाला हाताने जमत नाही ते पायाने इथे करून दाखवण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. पुढे तर गोलंदाज यावेळी लेफ्टन करण्याचा प्रयत्न. पंचांचा स्वेरी डिलिव्हरी व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या 14 वरती असेल. पुढे एकदा लेफ्टन करण्याचा प्रयत्न होता. चेंडू लेग बाईकच्या स्वरूपामध्ये मोजला, बाईक स्वरूपामध्ये मोजला जातोय. सध्या 1 धाब्यासाठी असेल. धावसंख्या 15 चेंडू फेस केले गेले आणि 15 धाबा तोपर्यंत खर्च केले गेलेत. पुढे एकदा अल्टिमेटली अंकांची धावसंख्या 15 वरती असेल. अभी पवार आणि अभी पवारला पहिला जो चेंडू टाकलं होतं ना. अभी मित्र तुला लहान दिसत असेल तरी लहान नाही राहिला आता तू. जसं लहान चेंडूला लहान पोरांना चेंडू जसा टाकावा तसा चेंडू इथे टाकला गेला होता. 2-3 त्या 5-6 पडत चेंडू आला. नंतर त्या चेंडू हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न कट केला जातोय. चेंडू चालला असेल पॉईंट क्षेत्रामध्ये एका धावेसाठी इथे मोजला जातोय. एकच रन असेल या चेंडूवरती. धावसंख्या 18 वरती आहे. नंतर त्या चेंडूवर ते चेंडू पाठवून दिला जातोय. सीमा रेषा पार आला इथे पीपीएलचा चौकार. हा चौकार मित्रांनो हा तुमच्यासाठी तिरस्कार होता. आता तिरस्कार दाखवल्यानंतर शिशीच कामगिरी करावी लागेल. क्षेत्ररक्षण थोडंसं वारंवार तर कधी डीप तर कधी क्लोज इथे अटेंड केले जाते. एक क्षेत्ररक्षक अगदी क्लोज इथे उभा केला जातोय. यावेळी खेळण्याचा प्रयत्न होता. पुढे एकदा हलक्या बॅकफूट पंच वरती आला. पॉइंट रिजन मध्ये केला फटका. एक रन इथे मिळत चालले असेल. वारंवार तर चर्चा केली जाते मित्रांनो. ज्याची जत ना त्यालाच कळत असतं की काय होतं. ज्याला दुखतं त्याला समजतं या खेळपट्टीवरती कसा खेळ करायचा असेल. अकुट टप्प्याचा बॉल चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलं असेल. 1 रन कंप्लीट केली आहे आणि वारंवारता अभि हा खूप महत्वाचा डिसिजन सांगतोय की तू काहीच करत नाही मित्रा, काहीतरी कर जेणेकरून अभि ह्याच्यावरती इम्प्रेशन पडेल तुझं. उद्याच्या दिनामध्ये तुला तो स्पॉन्सरशिप करेल. असं काहीतरी कर असं म्हणतोय आणि अभि खेळून दाखवलंय. आता कुठे थ्रो करायचा न सेकंडला केला आणि शेवटला करून दिला दाखल. त्याला माहिती आहे सुरुवात थोडीशी कमी करायची पण शेवट गोड करायचा. धावसंख्या 24 झाले आणि 25 धावांचं लक्ष इथे ठेवलं जातं. नेक्स्ट मॅच अपूर्व स्पोर्ट वर्सेस आर्यन स्पोर्ट. चला दोन्ही संघांचे
या स्पर्धेमध्ये चांगलाच आहे. टॉस केला जातोय. चला बघायचे टॉस बॉस इथे कोण ठेवणार आहे आणि छाप पडला आणि टॉस जिंकला असेल मित्र. डिसिजन अपूर्व संघ डिसिजन पटकन सांगायचं आहे. पंचवीस धाबांचा पाठलाग करायचे सलसलट बॅटर सिद्ध दाखल झालेत. पवार आणि सुशील गोलंदाजी मार करून भन्नाट गोलंदाजीचा वेग त्याच्याकडे आहे. तो सुशीलचा पहिला चेंडू अप्रतिम क्षेत्ररक्षण खडक लाजबाब आणि उद्याच्या दिवसामध्ये एक रील्स फेडेल की काय या क्षेत्ररक्षणाची असं राष्ट्रीय खेळांना झोपून क्षेत्ररक्षण केलं जातं. यानंतर झोपवलाय व्हाईट बॉलचा इशारा +1 छोटल 2 धाबा आणि 2 धाबा इथे मिळणार असतील. पण पाहतो सध्या गोलंदाजी मार करून बडनाटचा वेग असणार गोलंदाजी ट्रॅक करून सुशील आणि टॉस जिंकल्यानंतर सिलेक्ट द बॉल फर्स्ट गोलंदाजी करण्याचा निर्णय अपूर्व संघाने याबी घेतला असेल. डिसिजन वरती कशा प्रकारे खारीपणे उतरतात याबी पाहायचे. डेड बॉलचा इशारा इथे दिला जाणारा पंच आपण पाहतो. बेन पंचाच्या भूमिकेत राजू तोडणकर सर असतील. त्यानंतर स्कोरलेग पंचाच्या भूमिकेत आपण पाहतोय भाऊजी तोडणकर सर असतील. त्यानंतरच्या चेंडूवरती चांगलं क्षेत्ररक्षण इथे घडतंय. निर्धाव चेंडू सामन्यामध्ये फकड बनवणारा म्हणजे निर्धाव चेंडू ज्याला ओळखला जातो तो निर्धाव चेंडू. वाईट बॉलचा इशारा +1 1+1 टोटल 2 धाबा. डगट मधून आवाज झालाय. चर्चा तुम्हाला करणं गरजेचं असेल. यावेळी आकाशने सोडलाय वाईट +1 टोटल 2 धाबा 2 धाबा 2 धाबा 2 धाबा. काय करशील माझ्या भावा आता चुका तुला सुधारणं गरजेचं असेल. 17 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 19 रनची आवश्यकता असताना वाईट बॉल आकाश खरते संघाचा बर्बाद. 17 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता. 17 कोण करणार विजयाचा महाखतरा. आकाशजी गर्देसर यांचा संघ आहे त्यामुळे आकाशजी गर्देसर यांच्या चेहऱ्यावरती आत्ता आवाज झाला हौश आहे. अपील केली. अपील मध्ये उत्साह आला आकाशजी गर्देसर यांच्याकडून आणि बॅट ठरतोय. बावीस 16 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता. नेक्स्ट बॅटर सध्या दाखल झाले असेल. पहिला चेंडू वाईट +1 चेंज करा रे. आता एक्स्ट्रा चेंज करावं लागेल आणि एक्स्ट्रा देखील आता कंटाळलाय. किती टाकले 1 नाही 2 नाही तर 3 नाही तर 4 तब्बल 5 वाईट बॉल टाकले. त्यानंतरच्या चेंडूवरती चेंडू फाटवून दिला जातोय सीमा बॉर्डरच्या बाहेर 4 धाब्यांसाठी. षटक संपलं की काय. येस षटक संपतंय. धावसंख्या 14 तिथे खेळला जातील का विजयाचा महासौदा. 15 चेंडू आणि 11 रनची आवश्यकता असेल. तिकडच्या ग्रुपला हडत झाले. सार्थक पहिल्या चेंडूवरती चेंडू पाठवून दिला जातोय. वाईट बॉलची इशारा दिला जातोय. स्वेरी डिलिव्हरी पंच राजू तोडणकर सर यांचा बॅट बॉलचा इशारा दिला जातोय.
सामना जिंकण्यासाठी आता 6 रनची आवश्यकता असेल. 14 चेंडू शिल्लक राहिलेत. हा चेंडू खूप महत्वाचा इथे ठरणार होता. चांगले क्षेत्ररक्षण तिथे घडले जाते. कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. 6 धाबा तुम्हाला अशा तशा आम्ही बनवायला देणार नाहीये. सामना अजूनही संपला नाहीये. हा चेंडूवरती सामना संपवण्याचा प्रयत्न. 2 रनची आवश्यकता आहे. सामना अजूनही संपला नाहीये. शेवटची रन, शेवटचा चेंडू जिथपर्यंत पळत नाही तिथपर्यंत सांगू शकत नाही. आता सांगतील की हा सामना जिंकणार गणेश रक्षक आकाश चुकला देते आणि सामना जिंकला जातोय. अप्रतिम अवनिस्फोटच्या वादातून सामन्यामध्ये दम आहे नाबाद म्हणून चर्चा केली जाणार. ह्या अवनिस्फोटची प्रत्येक गावागावात असा संघ आपण पाहिलंय.